चाहिए साथ रहे तुमची अंधी शुद्राची आज तर तर तुम्ही आमच्या कडे मानाची असला शूर तुम्ही उच्च जात ही आमची श्वाना परी होत नाही बरोबरी तुमची अशी करमट द्या अशी करमट द्या अशी करमट द्या तावळ्यांनी बघा केली कावता भीमा कोरेगाव गेल भीमा कोरेगाव ओके तर नमस्कार मित्रांनो स्वागत आहे तुमचं तुमच्याच लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल सुनील सोनोने ऑफिशियलवर एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तर मित्रांनो आजचा जो व्हिडिओ आहे तो खूप छान झालेला आहे. तुम्ही प्रिव्ह्यूमध्ये बघितलंच आहे. जर तुम्हालासुद्धा अशाच प्रकारचा 3D स्टेटस एडिटिंग करायचा असेल तर तुम्हाला फक्त एकच करायचं आहे. हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत बघायचा आणि बिना स्किप करता बघायचा आहे. ओके मी या व्हिडिओमध्ये सर्व स्टेप बाय स्टेप सांगितलेल्या सर्व स्टेप तुम्हाला फॉलो करायचे आहेत. त्या सर्व स्टेप जर तुम्ही फॉलो केल्या तर तुम्हीसुद्धा अशाच प्रकारचा 3D कॅमेरा स्टेटस एडिटिंग करू शकाल. ओके तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये जे काय मटेरियल यूज झालेलं आहे त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. सर्व मटेरियल जे आहे ते झिप फाईलद्वारे दिलेलं आहे. तर त्या झिप फाईलला एक छोटासा पासवर्ड दिलेला आहे आणि तो जो पासवर्ड आहे तो व्हिडिओमध्ये समोर शो केलेला आहे. त्यामुळे आजचा जो व्हिडिओ आहे तो बिना स्किप करता बघा, पासवर्ड घ्या आणि मटेरियल डाउनलोड करून घ्या. ओके तर मित्रांनो आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण अलाइट मोशनचं न्यू व्हर्जन 4.04 या व्हर्जनमधून एडिट करणार आहोत. जर तुमच्याकडे अलाइट मोशनचं न्यू व्हर्जन नसेल तर ते तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला मिळून जाईल. तर टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि सोबतच मित्रांनो व्हिडिओमध्ये जे काय मटेरियल यूज होतं ते मी टेलिग्राम चॅनलला प्रोव्हाइड करत असतो एकदम फ्रीमध्ये. तर मित्रांनो अजूनपर्यंत जर तुम्ही व्हिडिओला लाईक केला नसेल तर पटकन एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन जे आहे ते ऑलवर सेट करून घ्या. ओके तर चला मित्रांनो तुमचा जराही वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या एडिटिंगला सुरुवात करू. जर मित्रांनो व्हिडिओ एडिटिंग करताना जर तुम्हाला कसल्याही प्रकारची अडचण येत असेल तर सर्वात बेस्ट पर्याय तुम्ही मला इंस्टाग्रामला फॉलो करून मेसेज करा. जो काही प्रॉब्लेम असेल तो मी सॉल्व करण्याचा प्रयत्न नक्कीच करत असतो. तर चला मित्रांनो तुमचा जराही वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या एडिटिंगला सुरुवात करू. तर मित्रांनो सर्वात आधी आपल्याला अलाइट मोशन ॲप ओपन करून घ्यायचं आहे. अलाइट मोशन ॲप ओपन केल्यानंतर तुमच्या समोर जे आहे काय अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल मित्रांनो. ओके तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला दोन प्रोजेक्ट दिलेले आहेत. एक बिटमार्क प्रोजेक्ट आहे आणि एक शेक इफेक्ट नावाचा प्रोजेक्ट आहे. तर ते दोन्ही प्रोजेक्ट तुम्हाला इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत. जसं तुम्ही त्या प्रोजेक्टला इम्पोर्ट कराल ते तुम्हाला रिडायरेक्ट अलाइट मोशन या ॲपमध्ये घेऊन येतील. ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला इथं खालच्या लाईनमध्ये बघा इथं प्रोजेक्ट दिसत असतील याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर जे आहे ते इम्पोर्ट केलेले बिटमार्क आणि शेक इफेक्ट शो होतील. त्यामधला आपल्याला बिटमार्क प्रोजेक्ट जो आहे मित्रांनो तो ओपन करून घ्यायचा आहे. ओके तर मित्रांनो यामध्ये मी काय केलेले काय बीट्स आहेत ते तुम्हाला मार्क करून दिलेले आहेत. ओके तर अशा प्रकारचा इंटरफेस तुमच्यासमोर येईल. यात मित्रांनो जे बीट्स आहेत ते मार्क करून दिलेले आहेत पण तुम्हाला या बीट्सचं काही काम पडणार नाही. ओके तर मित्रांनो करायचं काय, व्हिडिओच्या सुरुवातीला यायचं, इथं प्लस आयकनवरती क्लिक करायचं आणि मीडियावरती जायचं. तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये जे काय मटेरियल यूज झालेलं आहे त्याची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. सर्व मटेरियल जे आहे ते झिप फाईलद्वारे दिलेलं आहे. ओके तर मटेरियल जे आहे ते आधी तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं मीडियावरती टॅप करायचं आहे आणि या डब्यावरती टॅप करायचं आहे. ओके आणि जे डाउनलोड केलेलं फोल्डर असेल मित्रांनो ते तुम्हाला ओपन करून घ्यायचं. तर इथं बघू शकता अशा प्रकारचे तुमच्या समोर जे आहे तुमच्या मोबाईलमधले सर्व फोल्डर दिसून जातील. तर यामधला जो डाउनलोड केलेला फोल्डर असेल मटेरियलवाला ते तुम्हाला इथं ओपन करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारचा मटेरियल तुमच्या समोर शो होईल. तर मित्रांनो यामध्ये करायचं काय, हे सर्व जे PNG आणि बॅकग्राऊंड आहे ते आपल्याला एका क्लिकमध्ये ॲड करून घ्यायचे आहेत. फक्त हा जो ओव्हरले व्हिडिओ आहे तो नाही ॲड करायचा आहे. ठीक आहे. तर सर्वात आधी मित्रांनो बॅकग्राऊंडची लेअर सिलेक्ट करायची आहे. ओके अशा प्रकारे. त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे खालून सर्व सिलेक्ट करून घ्यायचे आहे म्हणजे तुमच्या लहर जे आहेत ते एकदम नंबर सिरियल नंबरप्रमाणे ॲड होतील. ओके तर अशा प्रकारे ॲड केल्यानंतर वरती या याच्यावरती क्लिक करायचं आहे म्हणजे आपले जे लहर आहेत ते पूर्ण एका क्लिकमध्ये ॲड होऊन जातील. ओके तर मित्रांनो आता इथं काय करायचं आहे, इथं सर्व PNG 1, PNG 2, PNG 3 असं सिरियल नंबरप्रमाणे तुम्हाला लावून घ्यायचे आहेत. इथं बघू शकता माझे जे लेयर्स आहेत ते ऑलरेडी नंबर सिरियल नंबरप्रमाणे सेट झालेले आहेत. जर तुमच्या मागंपुढे झाले असतील तर तुम्ही अशा प्रकारे ते सेट करून घ्यायचं आहे. ओके तर मित्रांनो आता करायचं काय, PNG नंबर 1ची लेयर जी आहे ती तुम्हाला सिलेक्ट करायची आहे आणि याला काही व्हॅल्यूज आपल्याला ॲड करून घ्यायचे आहेत. 14 जे लेयर्स आहेत PNGचे त्यांना आपल्याला मायनसमध्ये व्हॅल्यू जे आहे ते सेट करून घ्यायचं. तर त्यासाठी आपल्याला
PNG नंबर 1 जे आहे ते सिलेक्ट करायचं आहे. मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे. इथं झेड वाला ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे आणि याची व्हॅल्यू जी आहे ते -93 सेट करून घ्यायची आहे. ओके, एवढं झाल्यानंतर मित्रांनो PNG नंबर 2 तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन झेड वाला ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे आणि याची व्हॅल्यू जी आहे ते -29 तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायची आहे. ओके, त्यानंतर मित्रांनो तुम्हाला करायचं काय, PNG नंबर 3 तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन झेड वाला ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे आणि याची व्हॅल्यू जी आहे ते -189 तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. ओके, जे मी व्हॅल्यू सांगत आहे मित्रांनो तेच तुम्हाला ॲड करून घ्यायचं आहे, नाही तर तुमचं ॲनिमेशन जे आहे ते बिघडू शकतं. ओके, तर PNG नंबर 3 189 तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. ओके, वर सिलेक्ट केल्यानंतर PNG नंबर 4 तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन झेड वाला ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे आणि याची व्हॅल्यू जी आहे ते -37 तुम्हाला सेट करून घ्यायचं आहे. ओके, त्यानंतर तुम्हाला PNG नंबर 5 सिलेक्ट करायचं आहे. मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन याची पण व्हॅल्यू आपल्याला झेड वाला ऑप्शन सिलेक्ट करून याची व्हॅल्यू जी आहे ते आपल्याला 37 सिलेक्ट करून घ्यायची आहे. ओके, एवढं झाल्यानंतर मित्रांनो PNG नंबर 6 तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन झेड वाला ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे आणि याची व्हॅल्यू जी आहे ते 203 आपल्याला सेट करून घ्यायची आहे. ओके, 203. त्यानंतर मित्रांनो PNG नंबर 7 तुम्हाला सिलेक्ट करायची आहे. PNG 7 नंबरची लेअर मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन झेड वाला ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे आणि याची व्हॅल्यू जी आहे ते -77 म्हणजे 77 तुम्हाला सेट करून घ्यायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर PNG नंबर 8 तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन झेड वाला ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे आणि याची व्हॅल्यू जी आहे ते -202 तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. मित्रांनो मी जे तोंडानं सांगत आहे त्याच्यावरच तुम्हाला फोकस करायचं आहे, डिस्प्लेला फोकस करू नका. ठीक आहे, -220 तुम्हाला सेट करून घ्यायचं आहे PNG नंबर 8 व्हॅल्यू. ठीक आहे, 230. ओके, त्यानंतर मित्रांनो PNG नंबर 9 तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन झेड वाला ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे आणि याची व्हॅल्यू जी आहे ते 171 तुम्हाला सेट करून घ्यायची आहे. ओके, 171 झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला करायचं काय, PNG नंबर 10 तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन झेड वाला ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे आणि याची व्हॅल्यू जी आहे मित्रांनो आपल्याला 149 सेट करून घ्यायची आहे. ओके, ओके, 149 झाल्यानंतर मित्रांनो PNG नंबर 11 तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन झेड वाला ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे आणि याची व्हॅल्यू जी आहे 113 सेट करून घ्यायची आहे. ठीक आहे, म्हणजे 113. त्यानंतर मित्रांनो PNG नंबर 12 तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन झेड वाला ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. यांची व्हॅल्यू जी आहे ते 104 तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. ओके, जे मी तोंडाने सांगत आहे त्याच्यावरतीच तुम्हाला फोकस करायचं आहे, बाकी डिस्प्लेला तुम्हाला लक्ष द्यायचं नाही आहे. ठीक आहे, हे फक्त मी तुम्हाला फॉर एक्झाम्पलसाठी सांगत आहे. त्यानंतर PNG नंबर 13 तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन झेड वाला ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे आणि याची व्हॅल्यू जी आहे ते 130 आपल्याला सेट करून घ्यायची आहे. ठीक आहे, त्यानंतर PNG नंबर 14 तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन झेड वाला ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे आणि याची व्हॅल्यू जी आहे ते -203 तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. ओके, तर मित्रांनो इथं आपल्या सर्व व्हॅल्यू जे आहेत ते देऊन झालेले आहेत. आता मित्रांनो करायचं काय, हे जे लेयर्स आहेत ते आपल्याला शेवटपर्यंत लांबून घ्यायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला व्हिडिओच्या एंडपर्यंत यायचं आहे, या ऑप्शनवरती टॅप करायचं आहे आणि सिलेक्ट ऑल लेयर्स करून घ्यायचं आणि हे ऑप्शन दिसत असेल लेफ्ट साईडने याच्यावरती टॅप करायचं, म्हणजे हे जे सर्व लेयर्स आहेत ते आपल्या शेवटपर्यंत वाढवून घेतल्या जातील. ओके, तर एवढं झाल्यानंतर मित्रांनो आता करायचं काय तुम्हाला, आता इथून तुम्हाला बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपला शेक इफेक्ट नावाचा प्रोजेक्ट जो आपण इम्पोर्ट करून घेतला आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. ओके, तर अशा प्रकारे हा जो शेक इफेक्ट नावाचा प्रोजेक्ट जो आहे मित्रांनो तो तुम्हाला ओपन करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो यामध्ये जे 3D प्रिसेट जे आहे ते तुम्हाला सेट करून दिलेले आहेत. हे 3D प्रिसेटची लेअर आहे ते सिम्पली तुम्हाला कॉपी करून घ्यायचे आहे. त्यासाठी अशा प्रकारे याच्यावरती टॅप करून ठेवायचं आहे जोपर्यंत ग्रीन मार्क येत नाही तोपर्यंत. त्यानंतर या ऑप्शनवरती तुम्हाला टॅप करायचं आहे आणि थर्ड नंबरवरती कॉफी लेअर दिसत असेल याच्यावर तुम्हाला एकदा क्लिक करायचं, म्हणजेच हे लेअर जे आहे ते कॉफी होऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपला मेन प्रोजेक्ट जो आहे मित्रांनो तो ओपन करून घ्यायचा आहे. मेन प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल मित्रांनो. जे 3D प्रिसेटची लेअर आपण कॉपी केलेली आहे
ते इथं पेस्ट करून घ्यायचे आहे. तर त्यासाठी तुम्हाला या ऑप्शनवरती टॅप करायचं आहे आणि पेस्ट लेअर करून घ्यायची आहे. ठीक आहे, म्हणजे हे जे लेअर आहे ते इथं पेस्ट होऊन जाईल. ओके, एवढं झाल्यानंतर मित्रांनो परत तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला यायचं आहे. इथं प्लस आयकनवरती क्लिक करून मीडियावरती जायचं आणि ओवरले व्हिडिओ जो तुम्हाला दिलेला आहे तो तुम्हाला इथं ॲड करून घ्यायचा आहे. ठीक आहे, ओके, तर इथं ॲड झालेला आहे. तर एवढं झाल्यानंतर मित्रांनो आता काय करायचं आहे, परत या व्हिडिओच्या लेअरवरती क्लिक करायचं आहे. मूव अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन तुम्हाला रोटेडवाला ऑप्शन सिलेक्ट करायचा आणि याची लेअर जी आहे ते -90 सेट करून घ्यायची आहे. ठीक आहे, त्यानंतर ह्या थर्डवाला ऑप्शन सिलेक्ट करायचं आणि याला अशा प्रकारे झूम करून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर इथं आपला मोबाईल जो आहे तो थोडा लॅग होत आहे. ओके, तर एकदा बॅक घेतो मित्रांनो, परत मी हा प्रोजेक्ट ओपन करतो. ठीक आहे, तर आपण हा प्रोजेक्ट ओपन केलेला आहे. ठीक आहे, तर मित्रांनो परत याच्यावरती टॅप करायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला थर्डवाला ऑप्शन सिलेक्ट करून अशा प्रकारे हा जो व्हिडिओ आहे तो झूम करून घ्यायचा आहे. ठीक आहे, फुल स्क्रीनमध्ये. तर इथं आपला हा जो व्हिडिओ आहे तो सेट झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो आता करायचं काय, तुम्हाला परत त्या लेअरवरती क्लिक करायचं, ब्लेंडिंग अँड ऑपेसिटी ऑप्शनवरती जाऊन तुम्हाला लाईट इनमध्ये जायचं आहे आणि याला स्क्रीन सेट करून घ्यायचं आहे. ओके, तर मित्रांनो इथं बघू शकता इथं जे शाडूची जी लेअर आहे ते दिसत आहे. ठीक आहे, तर आता तुम्हाला शाडूची जे आहे लेअर ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. म्हणजे PNG नंबर 4 मूव अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन जे शाडो आपण ॲड केलेली आहे त्याला अशा प्रकारे झूम करून घ्यायचं आहे आपला बॅकग्राऊंड दिसणार नाही तोपर्यंत. ठीक आहे, तर इथं आपण शाडो PNG ॲड करून घेतलेली आहे. तर मित्रांनो थोडं समोर आल्यानंतर तुम्हाला हे जे व्हिडिओची लेअर आहे ते थोडी कमी पडणार आहे. ठीक आहे, तर आता तुम्हाला करायचं काय, सिंपली तुम्हाला त्या लेअरवरती क्लिक करायचं आहे. ह्या ऑप्शनवरती एकदा तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि डुप्लिकेट लेअर करून घ्यायचे आहे. ओके, आणि हे जे लेअर आहे ते अशा प्रकारे तुम्हाला शेवटपर्यंत जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे तिथपर्यंत अशा प्रकारे लांबून वळवून घ्यायचे आहे. ठीक आहे, तर इथपर्यंत आपला व्हिडिओ आहे इथपर्यंत आपण हे लेअर सेट करून घेतलेले आहे. आणि मित्रांनो या व्हिडिओचा उरलेला जो लेफ्ट साईडचा जो पार्ट असेल तो पार्ट अशा प्रकारे कट करून घ्यायचा आहे. ओके, तर मित्रांनो इथं जो व्हिडिओ आहे तो आपला 100% बनून रेडी झालेला आहे. आता हा व्हिडिओ जो आहे तो आपल्याला 3D कन्वर्ट करायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि इथं तुम्हाला खूप सारे ऑप्शन दिसतील, पण तुम्हाला या व्हिडिओवाल्या ऑप्शनवरती टॅप करायचं आहे. म्हणजे याच्यावरती जे क्रॉस लाईन असेल ते अनक्रॉस करून घ्यायचे आहे. ठीक आहे, तर इथं बघू शकता आपला जो व्हिडिओ आहे तो इथं 100% बनून रेडी झालेला आहे. जर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी परत भेटतो अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना मानाचा सन्मानाचा कडक क्रांतिकारी जय भीम.